सोनी मराठीवरील स्वराज्य जननी जिजामाता या मालिकेत जिजा आणि शहाजी यांचा भव्य विवाह सोहळा पार पडला. लग्नाच्या सगळ्या विधी छान आणि भव्य पद्धतीने पार पडल्या. साखरपुडा लग्नाची सुपारी फुटली ते अगदी हळद, लग्न, झाल आणि गोंधळ या सगळ्या विधी अगदी आनंदी वातावरणात पूर्ण झाल्या. मात्र आता वेळ होती जिजाला तिच्या सासरी तिच्या हक्काच्या घरी पाठवण्याची. तिला तिच्या नव्या आयुष्यात पाऊल टाकताना तिला काय हवंय असं लखोजी राजांनी विचारल्यावर जिजा यांनी त्यांचा आवडता अलंकार त्यांना मिळालाच नाही असं उत्तर दिलं. तेव्हा लखोजी राजांना आणि बाकी मंडळींना देखील प्रश्न पडला की नेमका कोणता अलंकार द्यायचा राहिला. तेव्हा जिजा यांनी कमरेला बांधलेली समशेर म्हणजेच माझा आवडता अलंकार आहे असं सांगितलं. आणि ते ऐकून लखोजी राजेंच्या डोळ्यात पाणी आणि मुलीबद्दलचा अभिमान होता. आणि त्यांनी शहाजी राजेंना ते त्यांची समशेरच त्यांना सोपवत आहेत असं म्हणत स्वतःच्या कमरेला असलेली समशेर काढून जिजाला दिली. बघूया या खास भागाची एक झलक. आम्ही काय देऊ तुम्हाला? आमचा आवडता अलंकार. आवडता म्हणजे तुम्हाला तुमचा आवडता अलंकार दिलेलाच नाही? सांगा सांगा कुठला आवडता अलंकार द्यायचा राहिलाय? पुतळी हा, लप्पा, गुट्टी, तुम्ही सांगाल तो अलंकार आम्ही तुम्हाला देऊ. ते शोभेचे अलंकार. कमरेला बांधलेली समशेर हा आमचा आवडता अलंकार. आबासाहेब, आम्हाला ईश्वर नाही, शौर्य हवंय. बघा, ही समशेर आम्ही तुम्हाला दिलीये. आमची समशेर आम्ही तुम्हाला देतोय. शहाजी राजांचा विवाह सोहळा थाटात पार पडलाय. आता जिजामातांचं नवीन आयुष्य चालू होणार. आता त्यांच्या आयुष्यात काय काय बदल होणार, ते शहाजी राजांना हिंदवी स्वराज्यासाठी कशी मदत करणार हे बघण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. त्यामुळे हे सगळं बघायला पाहत रहा स्वराज्य जननी जिजामाता सोमवार ते शनिवार रात्री 8:30 फक्त सोनी मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनचे असेच अपडेट मिळवण्यासाठी पहा आणि सबस्क्राईब करा राजश्री मराठी शोबज. पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनीलिव्ह ॲप.